रवींद्र वस्त्र निकेतनचे सर्व मिनी स्टोअर्स असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट सह सेवेत. आमच्या सर्व मिनी स्टोअर्स मध्ये तोच दर तीच सेवा. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअर्सला भेट द्या. आमच्या शाखा आहेत आरवडे, तुंग, आरग, ढालगाव, पलूस, कवठे मंकाळ, कडेगाव, आटपाडी, खानापूर, शिरोळ, तासगाव, सावळज, सांगोला, जत, जयसिंगपूर, सांगली, संख, विटा, महिषाळ, भिवघाट, तसेच कर्नाटकातील शिरूर, रायबाग येथे सेवेत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील गौरव सोहळ्यात गहिवरल्या. आज विटा शहरात विटा नगरपालिकेने देशात प्रथम क्रमांक पटकाविल्याबद्दल सन्मान चिन्हासह भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यानंतर विटा नगरपालिकेच्या खुल्या नाट्यगृहात झालेल्या गौरव सोहळ्यात बोलताना नगराध्यक्ष भावुक झाल्या. यावेळी आपल्या कार्यकीर्तीविषयी बोलताना नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. उपस्थित महिलांनी प्रतिभाताई एक नंबर अशा घोषणा दिल्या. तर चला पाहूया प्रतिभा पाटील काय म्हणाल्या. आदरणीय व्यासपीठ, मी त्यांना नमस्कार करते आणि माझे इथं ज्येष्ठ लोक असतील, माझ्या माता भगिनी असतील. गेली 5 वर्ष झालं की तुमच्याच आशीर्वादानं मी इथं उभी आहे. मी ते कधीच आयुष्यात विसरू शकणार नाही आहे, कारण की ज्यावेळी मी आयुष्यात कधी भाऊच्या पुढे गेले सुद्धा नव्हते. त्यावेळी 2016 इलेक्शन लागलं आणि तुमच्या समोर सर्वांच्या समोर यायची मला संधी मिळाली आणि तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद रूपाने भरभरून मताने मला निवडून दिलं. मग त्यावेळी माझ्या डोक्यावर एक ओझं वाटायचं की मी आंबेडकरांसाठी काहीतरी खरीच्या वाटणं तरी कधी काहीतरी करू शकेन का. मी पाटील घराण्याचं साहेबांचं नाव मी चांगलं करू शकेन का. जे मम्मी भाऊंनी विश्वास ठेवलेलं ते मी सार्थ की लावू शकेन का. यावेळी मला प्रत्येक वेळी पावला पावलाला असं वाटायचं, पण ना बाबांना मान्य असेल किंवा साहेबांचा आशीर्वाद असेल. हे स्वच्छ सर्वेक्षण आलं आणि हे प्रयत्न करतच होते. साहेबांनी पाया घातलेला, भाऊंनी पण त्याच्यावर पायऱ्या चढवलेल्या आणि हे शिखर आहे जे आनंदाचं आज जो सर्वोच्च असा आपण आनंद व्यक्त करतोय तो आज आनंदाचा जो कळस चढवलाय त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद आहे. आणि हे सर्व काही आम्ही काही केलेलं नाही. मी म्हटलेले त्या भाषणात की मी नाही, आम्ही नाही आणि हे सर्व आपण सर्वांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी विटेकरांचे मनापासून मी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या या भाषणाचे